नाही फिटनेस वरती थोडंसं लक्ष केंद्रित करतोय, थोडीशी तब्येत हटवलेली पाहायला मिळते ती आर्यन कांबळे याची. परंतु तब्येत हटवले, चपळता मात्र कुठे कमी केली का याचं उत्तर आपल्याला या क्रीडांगावरती पाहायला मिळेल. एका बाजूला युवराज मुळे तर दुसऱ्या बाजूला आर्यन कांबळे. एक दर्जेदार खेळ पाहायला मिळणार आहे. दोन्ही जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करणारे खेळाडू आहेत, त्यामुळे या सामन्यामध्ये थोडीशी वेगळी रंगत असेल. तगडे संघ तगडी रंगत असणार आहे या क्रीडांगणामध्ये. कबड्डीच्या या रणसंग्रामामध्ये दोन्ही संघांना शुभेच्छा पुन्हा एकदा आपण म्हणतोय क्रीडांगणाच्या दिशेने. नवीन वर्षाच्या उपस्थित असलेल्या सर्व संघांना खूप साऱ्या शुभेच्छा आहेत. हे वर्ष आपल्याला प्रगतीचं, यशाचं, यशस्वीतेचं आणि दमदार कामगिरीचं जावं असं आई कालिकेच्या चरणी प्रार्थना करतो आणि क्रीडांगणाच्या दिशेने बळतोय. पहिलीच रेड करण्यासाठी येतोय जिल्हा संघाचं प्रतिनिधित्व करणारा आर्यन कांबळे. बेस्ट ऑफ 20 प्लेयर्स मध्ये ज्याची समावेश झाला होता तोच हा आर्यन. पहिलीच कमाल दाखवली, पहिलीच चतुरता दाखवली, चपळता दाखवली. कवरच्या साखळीला खेळणारा खेळाडू हँडचा इथे शिकार ठरलाय. जर्सी क्रमांक 17 इथे मात्र खतरा ठरतोय तर या सगळ्या गावकडी संघासाठी. पहिलीच रेड आणि पहिल्याच रेड मध्ये घेतला गेलाय पहिला पॉइंट. श्री गणेशा जय हिंद जय आबा संघाच्या माध्यमातून इथे केला गेलाय. आर्यन कांबळे आहे, त्याचबरोबर सूरजला इथे आपण पाहणार आहोत. महसूल विभाग महाराष्ट्र राज्य संघात खेळणारा हा खेळाडू. त्यामुळे दोन तगडे खेळाडू आहेत ते जय हिंद जय आबा संघाच्या. आणि इथे अटॅक केला गेलाय. पहिला हल्ला इथे चढवला जातोय. युवराज मुळे इथे ठरतोय गारत. पहिल्याच रेड मध्ये थोडंसं लेझी फुटवर्क कुठेतरी पाहायला मिळालं. बॉडी वॉर्म मात्र इथे झालेली पाहायला मिळाली नाहीये, त्यामुळे थोडंसं लेझी फुटवर्क युवराज मुळे कडून ऍडव्हान्टेज इथे मिळाला आणि चांगली चपळता दाखवली गेली. कारण सूरज कांबळे ही फ्रंटला आला, त्यामुळे पूर्ण ताकदवान असा खेळाडू समोर आल्यामुळे युवराज कंप्लीटली तिथे मात्र शरणागती पत्करताना पाहायला मिळालं. चढाई पुढे गेले यावेळी माघारी परतला एमटी रेड सूरज कांबळेच्या माध्यमातून. आतापर्यंत 2-0 असा गुणफलक. जर्सी क्रमांक 3 आर्यन. जर्सी क्रमांक 17 पहिल्याच रेड मध्ये पहिलाच पॉइंट टेबलचा श्री गणेशा. परंतु यावेळी थोडासा सावध पावित्र्य घेतोय. यानंतर होणारा सामना ओमसाई बिरजोळी विरुद्ध महापुरुष पाडाबेवाडी. दोन्ही संघाला ऑलरेडी पहिला पुकार दिला गेलाय. संघ व्यवस्थापक संघनायक आपला संघ खेळण्याच्या दृष्टीने सज्ज ठेवायचा आहे. सुरू असलेला सामना संपल्यावरती दोन्ही संघ क्रीडांगणावरती ताबा घेतील. यावेळी कोपरा रक्षणाच्या माध्यमातून इथे हल्ला केला गेला. 2 मोहरे होता इथे गाडा. 2 पॉइंट इथे मिळतील. यावेळी थर्ड आर्यन तिसऱ्या चढाईसाठी जबाबदारी आर्यन वरती आहे. आर्यन बघूया कशा पद्धतीने खेळतोय. पॉइंट टेबल समान आहे, इक्वल आहे. 2-2 गुण इथे पाहायला मिळत आहेत. आत्मविश्वास आहे का? कारण इथे थर्ड रेड करत असताना पॉइंट मस्ट असतो, पॉइंट घेणं आवश्यक आहे. बोनस ऑन असताना इथे पकडला गेलाय चवडा. युवराज मुळे केलाय. यावेळी आर्यन कांबळेची शिकार. एका बेस्ट प्लेअरने दुसऱ्या बेस्ट प्लेअरची केलेली शिकार इथे पाहायला मिळाली. एका वाघाने दुसऱ्या वाघाची केलेली शिकार, एका चित्याने दुसऱ्या चित्याची केलेली शिकार इथे पाहायला मिळते. जर्सी क्रमांक 15 पुन्हा या पहिल्या रेड मध्ये युवराज कारच झाला होता. चांगला टॅकल पाहायला मिळाला होता. तोच युवराज इथे बघूया कशा पद्धतीने खेळतोय. उजव्या बाजूने सूरजच्या दिशेने चढायला सुरुवात केली. डाव्या बाजूला हाताचा वापर करण्याचा प्रयत्न त्याच्या माध्यमातून केला गेला. माघारी परतला आणि कॉर्नर इनला खेळण्यासाठी सज्ज झालाय. यावेळी बाहुबली असा प्लेअर, ताकदवान, बलवान, शक्तिमान, महाबली. जर्सी क्रमांक 8 सूरज कांबळे इथे मात्र दाखल झालाय. 1-1-1 2-2 अशा पद्धतीने सजवलेली फील्ड आहे. डाव्या कोपऱ्यामध्ये खेळण्याचा प्रयत्न, कव्हरला अंगावरती खेळण्याचा निश्चितच याचा विचार असेल. चवडा पकडण्याचा प्रयत्न केला गेला आणि इथे मोहरे गारद होतील ते 2. सूरज कांबळेला यावेळी चेन अटॅक होणं आवश्यक आहे आणि तुम्ही सिंगल डबल जर त्याला टॅकल करण्यासाठी प्रयत्न करत असाल तर इथे कुठेतरी फसणार आहे. तेच इथे पाहायला मिळालं. फोर्स आजमावली गेली, इथे मिस्टेक झाली. जर्सी क्रमांक 22 घालून खेळणारा खेळाडू अमनच्या माध्यमातून वाटतं इथे सुरू झाले.
यावेळी जर्सी क्रमांक 33 सुरक्षितपणे खेळ करतोय. जास्तीत जास्त टाइम आजमावण्याचा प्रयत्न आहे कारण फर्स्ट हाफचा खेळ चालू आहे. फर्स्ट हाफ मध्ये दोन्ही संघ आपली ऊर्जा आपली ताकद थोडीशी राखून ठेवतील. सेकंड हाफ मध्ये दमखम दाखवण्याचा वारंवार विचार केला जातो परंतु काही संघ रणनीती सुरुवातीपासूनच आक्रमक ठेवतात. एक चांगलं लीड घ्यायचं आणि सेकंड हाफ मध्ये ते मेंटेन ठेवायचं हा प्रयत्न असतो. काही संघ फर्स्ट हाफ मध्ये अतिशय डिफेन्सिव्ह खेळतात आणि त्यानंतर सेकंड हाफ मध्ये आक्रमण करतात. कालच्या रणनीतीमध्ये आपल्याला तेच पाहायला मिळालं. बॅकफूटवरती असणारा संघ मित्रपे बेतोशी सेकंड हाफ मध्ये आक्रमक झालेला पाहायला मिळाला. त्याचबरोबर जयरुमान संघ हाही फर्स्ट हाफ मध्ये बॅकफूटवरती होता त्यानंतर सेकंड हाफ मध्ये फ्रंटला येताना पाहायला मिळाला. जर्सी क्रमांक 8 पुन्हा एकदा सूरज. दोन्ही साखळी रनिंग हँड त्यांचा शिकार करण्याचा केला गेला प्रयत्न इथे ठरतो यशस्वी. मध्यरक्षक क्रीडांगणाच्या बाहेर सिंगल पॉईंट जय हिंद जाबा संघाला आणि पुन्हा एकदा युवराज मुळे इथे दाखल होतोय. आर्यन कॉर्नरीला सूरज सिंगल हँडेड उभा. जर्सी क्रमांक 7 उजवा कोपरा सांभाळताना मैदानाच्या बाहेर आहे. यावेळी चांगलं नियंत्रण स्वतःमध्ये चांगला ताबा आणि तेवढेच स्वतःचा केलेला अप्रतिम बचाव इथे पाहायला मिळतोय. त्यामुळे एम्प्टी नेट युवराज मुळे याची आणि युवराजलाही स्वतःचं महत्व माहिती आहे. तो जास्तीत जास्त वेळ मैदानात राहणं खूप आवश्यक आहे आणि त्याचा विचार करून खेळताना इथे युवराज म्हणून आर्यन पुन्हा एकदा या आधीच्या रेडमध्ये युवराजने परफेक्ट अँगल होल्ड करून आर्यनवरती दबाव निर्माण केलाय. पुन्हा एकदा त्याच दिशेने खेळण्याचा प्रयत्न इथे आर्यन फुटवर्क झालं नाही. निराश असेल स्वतःच्या कामगिरीवरती रिकाम्या स्वतःने माघारी परततोय. जर्सी क्रमांक 3 इथे दाखल झालाय. दोन उजव्या कोपऱ्यामध्ये दावा प्रतिदावा क्रीडांगणाच्या घेतल्या गेल्या शब्दा दोन्ही संघ इथे शब्द घेत आहेत परंतु राईट कॉर्नरचा खेळाडू हँडचा झाला इथे शिकार. पुन्हा एकदा आर्यन जर्सी क्रमांक 3 सलग अशा चढ्या परंतु यावेळी फील्ड मध्ये बदल आहे. सूरज येतोय. सूरज आणि आर्यन राईट कॉर्नर सांभाळण्याचा प्रयत्न असेल. चौडा इथे पकडण्याचा प्रयत्न एक साला मैदानाच्या बाहेर रियाबी थरेड आहे. आर्यन कांबळे इथे पाहूया कशा पद्धतीने खेळतोय. जर्सी क्रमांक 17 पुन्हा एकदा खतरा इथे निर्माण करेल का. 2-1 फील्ड साथी मोहरे मैदानाच्या आतमध्ये सूरज कांबळे मैदानाच्या बाहेर 5 खेळाडू क्रीडांगणाच्या बाहेर इथे साखळी आणि ज्याच्यावेळी चेन अटॅक झालाय त्याच्यावेळी आपल्याला चांगला खेळ पाहायला मिळतोय. रायडर इथे फसलाय तो साखळीत पॉइंट मिळतोय आणि इथे ऑल आउटचा खतरा. जर्सी क्रमांक 17 इथे बाद. आर्यन 12-6 गुणांची बढत घेऊन खेळताना दर्यासागर गावखडी. आर्यनचं पॉइंट काय तिथे चालणं आवश्यक आहे. आर्यनच्या माध्यमातून पॉइंट निघणं आवश्यक आहे. पॉइंट पिकअप होणं आवश्यक आहे. यावी यस अप्रतिम फुटवर्क लाजवाब कॉर्नर इनला नजरेखालनं पिकअप केला गेलेला बोनस आणि यावी युवराज दर्यासागर गावखडी संघाचा अतिशय शांतपणे खेळणारा खेळाडू. पंचांच्या निर्णयाचा रिस्पेक्ट त्याचबरोबर खेळाचा रिस्पेक्ट क्रीडांगणाचा रिस्पेक्ट करणारा असा खेळाडू रिस्पेक्टफुल पर्सन आहे. तो म्हणजे युवराज चढाई पूर्ण करून माघारी परतलाय. सुरक्षित क्रीडांगणात परतलाय. दुसऱ्या बाजूने आर्यन बॅकहोल विनवायच्या जवळ फटाफट अप्रतिम बॅकहोल बोनस अटेम्प्ट करून माघारी परतण्याचा होता विचार. कोपरा रक्षक होता तयार आणि इथे गेलाय अप्रतिम बॅकहोल. लाजवाब म्हणू शकतो आपण बॅकहोल कारण माघारी परतत होता आणि त्याच दरम्यान केला गेलेला हल्ला इथे पाहायला मिळाला. आर्यनवरती मारला गेलेला हा डल्ला मात्र 1 पॉइंट देऊन गेलाय दर्यासागर गावखडी संघाला. पुन्हा एकदा जर्सी क्रमांक 3
यानंतर सूरज कांबळेला कुठेतरी अग्रेसिव्ह व्हावं लागेल. संघाची पूर्ण जबाबदारी आपल्यावरती घेऊन खेळणं आवश्यक असेल. त्याच्या माध्यमातून चढाई इथे होणं आवश्यक आहे. आणि सूरजची खासियत आहे ज्या ज्यावेळी संघ संकटामध्ये येतो त्या त्यावेळी चढाई करून पॉईंट मिळवण्यात पटाईत असणारा हा सूरज. इथे मात्र पाहूया या 2023च्या वर्षाला कशा पद्धतीने आपल्या संघासाठी सुरुवात करून देतोय. कारण या वर्षाला पहिला विजय संपादन करण्यासाठी हे दोन्ही संघ इथे सज्ज होत आहेत. डाव्या कोपऱ्यामध्ये खोलवरती जाण्याचा प्रयत्न 1 2 3 सुपर आहे. ही खासियत आहे सूरजची. आणि पुन्हा एकदा सूरजने ते आपला दमखम दाखवायला सुरुवात केली. सुपर रेड इथे पाहायला मिळते. यावेळी थर्ड रेड आहे. युवराज पुढे येतोय. तिसऱ्या चढाईसाठी ते प्रयत्न करेल. सूरज लेफ्ट कॉर्नरला लॉबीच्या खूप जवळून खेळण्याचा प्रयत्न होता. ताकदीने शेवटपर्यंत गेला आणि त्यानंतर परतत असताना मात्र जे काही जवळ मिळालं त्यांना टच करतो माघारी परतला. एक चांगली खेळी, चांगली रणनीती, चांगली बुद्धिमत्ता इथे आजमावली गेली. आणखी एक मोहरा हायटेचा ठरला शिकार. 1 पॉईंट इथे मिळेल. दरम्यान मध्यंतरासाठी